नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक महेश गाडगे आपल्या सर्वांचं पोल्ट्री फार्मिंग इन मराठी या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. या व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्वांना इक्विपमेंट रिक्वायर्ड इनसाइड द पोल्ट्री याच्याबद्दल माहिती सांगणार आहे. माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये आपण सर्वांनी पाहिले की शेड कन्स्ट्रक्शनबद्दल माहिती पाहिली. याच्यामध्ये आपण शेडच्या आतमध्ये कोणतं साहित्य लागतं त्याच्याबद्दल माहिती सांगणार आहे. जनरली पोल्ट्री दोन टाईपचे असते, एक ओपन पोल्ट्री फार्म आणि दुसरी EC शेड. तुम्ही कोणत्याही प्रकारची पोल्ट्री घेतली तर त्याच्यामध्ये 4 प्रकारच्या सिस्टीम यूज केल्या जातात. पहिली सिस्टीम असते कर्टन अँड वेंचिंग सिस्टीम, दुसरी आहे फीडिंग सिस्टीम, तिसरी आहे वॉटरिंग सिस्टीम आणि चौथी आहे क्लायमेट कंट्रोल सिस्टीम. कर्टन अँड वेंचिंग सिस्टीम. कर्टन म्हणजे पडदे. पोल्ट्रीमध्ये 2 प्रकारचे पडदे यूज केले जातात, बाहेरील पडदे आणि ब्रूडिंगचे पडदे. ब्रूडिंगचे पडदे फक्त थंडीमध्ये यूज केले जातात, ज्यावेळेस आपल्याला शेडमध्ये ब्रूडिंग करायचं असते आणि त्याच्यामध्ये लहान पक्ष्यांचं संगोपन करायचं असतं. विंचिंग सिस्टीम ही पडदे खालीवर करण्यासाठी सिस्टीम यूज केली जाते. त्याच्यामध्ये 2 प्रकारचे विंच यूज केले जातात, एक मॅन्युअल ऑपरेटेड आणि दुसरं मोटर ऑपरेटेड. तर तुम्ही इमेजमध्ये पाहू शकता दोन्ही प्रकारचे पडदे दाखवलेले आहेत. त्याचबरोबर विंचिंग सिस्टीम, त्याच्यासाठी लागणारे इक्विपमेंट याचे देखील इमेजेस दाखवलेले आहेत. जर तुमचं शेड 200 फुटाचं असेल आणि तुम्हाला कर्टन आणि विंचिंग सिस्टीम माउंट करायचं असेल तर या सिस्टीमसाठी ॲप्रॉक्सिमेटली 30,000 ते 35,000 रुपये खर्च येतो. दुसरे आहे फीडिंग सिस्टीम. जनरली 3 टाईपची फीडिंग सिस्टीम पोल्ट्री फार्ममध्ये यूज केली जाते. पहिले आहे ॲटोमॅटिक फीडिंग सिस्टीम, दुसरे आहे मॅन्युअल फीडर सिस्टीम आणि तिसरी आहे सिलो सिस्टीम. याच्यामध्ये ॲटोमॅटिक फीडिंग सिस्टीम आणि सिलो सिस्टीम या प्रकारची फीडिंग सिस्टीम ही EC शेडसाठी यूज केली जाते व ओपन पोल्ट्री फार्मसाठी मॅन्युअल फीडर्स या पद्धतीची सिस्टीम यूज केली जाते. तुम्ही याच्यामध्ये पाहू शकता ॲटोमॅटिक फीडिंग सिस्टीम आणि मॅन्युअल फीडिंग सिस्टीम. मॅन्युअल फीडिंग सिस्टीममध्ये 2 प्रकारचे खाद्याची भांडी यूज केली जातात. पहिलं आहे ते चिक फीडर आणि दुसरं आहे जम्बो फीडर. चिक फीडर आहे ते 1 ते 7 दिवसापर्यंत यूज केले जातं आणि जम्बो फीडर आहे ते 8 ते 42 दिवस याच्या दरम्यान यूज केले जातं. तुम्ही व्हिडिओमध्ये दोन्ही प्रकारच्या सिस्टीम पाहू शकता, मॅन्युअल फीडिंग सिस्टीम आणि ॲटोमॅटिक फीडिंग सिस्टीम. मॅन्युअल फीडिंग सिस्टीममध्ये खाद्याच्या भांड्यांची संख्या 50 पक्ष्याला 1 फीडर या पद्धतीने ठरवली जाते. आणि तिसरी सिस्टीम आहे ते सिलो सिस्टीम. या सिस्टीममध्ये मोठ्या कंटेनरमध्ये खाद्य तुमच्या पोल्ट्री फार्मवर येतं आणि ते एका टँकमध्ये ते स्टोअर केलं जातं पोल्ट्रीच्या आउटसाईडला आणि त्या टँकमधून कन्व्हेअरच्या साहाय्याने ते पोल्ट्री फार्ममध्ये ट्रान्सफर केलं जातं. आणि इनसाईड पोल्ट्रीमध्ये ॲटोमॅटिक फीडिंग सिस्टीम अटॅच केलेले असते. त्या प्रत्येक फीडरमध्ये ते खाद्य ॲटोमॅटिकली ट्रान्सफर केले जाते. ॲटोमॅटिक फीडिंग सिस्टीममुळे तुमची लेबर कॉस्ट कमी होते. तिसरी सिस्टीम आहे वॉटर सिस्टीम. 3 टाईपचे वॉटर सिस्टीम यूज केले जातात, निपल वॉटर सिस्टीम, बेल ड्रिंकर आणि मॅन्युअल ड्रिंकर. याच्यामध्ये EC शेडमध्ये निपल वॉटर सिस्टीम यूज केले जाते आणि ओपन पोल्ट्री फार्ममध्ये बेल ड्रिंकर व मॅन्युअल ड्रिंकर यूज केले जातात. तर निपल वॉटरिंग सिस्टीम इमेजमध्ये तुम्ही पाहू शकता. निपल वॉटरिंग सिस्टीम याच्यामध्ये तुमची पाण्याची बचत केली जाते, त्याचबरोबर तुमची पाण्याची
गुणवत्ता pH व हार्डनेस मेंटेन करण्यासाठी या प्रकारची वॉटरिंग सिस्टीम खूप उपयुक्त असते. पण निपल वॉटरिंग सिस्टीम ही फक्त EC शेडलाच आपण यूज करू शकतो. ही वॉटरिंग सिस्टीम आपण ओपन पोल्ट्री फार्ममध्ये यूज करू शकत नाही. ओपन पोल्ट्री फार्ममध्ये 2 प्रकारची वॉटर सिस्टीम यूज केली जाते, एक मॅन्युअल ड्रिंकर आणि बेल ड्रिंकर. जेव्हा तुमचे चिक्स लहान असतात त्यावेळेस मॅन्युअल ड्रिंकर्स यूज केले जातात, त्यालाच आपण बेबी ड्रिंकर म्हणतो. आणि ज्यावेळेस पक्षी तुमचे मोठे होतात 7 दिवसाच्या पुढे आपण बेल ड्रिंकर यूज करतो. याच्यामध्ये भांड्यामध्ये येणारे पाणी हे ॲटोमॅटिकली फ्लोटिंग वॉलच्या साहाय्याने कंट्रोल केलं जातं. त्याच्यामध्ये मॅन्युअली वॉटर फीड करण्याची आवश्यकता नसते. ओपन फार्मसाठी मॅन्युअल ड्रिंकर व बेल ड्रिंकर या प्रकारचे ड्रिंकर यूज करतात. 4 नंबर सिस्टीम आहेत क्लायमेट कंट्रोल सिस्टीम. क्लायमेट कंट्रोल सिस्टीम ही तुम्हाला शेडमधील एन्व्हायरमेंट कंट्रोल करण्यासाठी आवश्यक असते. त्याच्यामध्ये पहिली सिस्टीम आहे हीटिंग सिस्टीम, दुसरी आहे व्हेंटिलेशन सिस्टीम आणि तिसरी आहे फोगर सिस्टीम. याच्यातील पहिली जी सिस्टीम हीटिंग सिस्टीम आहे, ही सिस्टीम आपल्याला ब्रूडिंग स्टेजमध्ये यूज करावी लागते. ज्यावेळेस तुमचे चिक्स लहान असतात त्यावेळेस त्यांना उष्णतेची आवश्यकता असते. जनरली ब्रूडिंग स्टेजमध्ये चिक्सला 35 डिग्री सेल्सिअस तापमान आवश्यक असते. ते तापमान मेंटेन करण्यासाठी आपण मॅन्युअली हीटिंग सिस्टीम यूज करतो. त्याच्यामध्ये 2 टाईपचे ब्रूडिंग यूज केले जातात. पहिलं आहे ते गॅस ब्रूडिंग आणि दुसरं आहे ते इलेक्ट्रिकल ब्रूडिंग. त्याचबरोबर शेडमध्ये तयार होणारा अमोनिया गॅस बाहेर पडावा त्यासाठी शेडमध्ये व्हेंटिलेशन सिस्टीम यूज करावी लागते. शेडमधील एअर फ्लो कंट्रोल करण्यासाठी आपण फॅन्स, एअर इनलेट व कूलिंग पॅडचा यूज करू शकतो. त्याच्यामुळे शेडमधील तापमान व अमोनियाचे प्रमाण नियंत्रित राहते. तिसरी सिस्टीम आहे ती फोगर सिस्टीम. ज्यावेळेस उन्हाळ्यामध्ये तापमान वाढते त्यावेळेस तापमान कंट्रोल करण्यासाठी, टेम्परेचर कंट्रोल करण्यासाठी स्प्रिंकलर सिस्टीम व फोगर सिस्टीम अशा 2 प्रकारच्या सिस्टीम यूज केले जातात. त्याच्यामध्ये स्प्रिंकलर जे आहेत ते शेडच्या वरती बसवले जातात. विथ द हेल्प ऑफ स्प्रिंकलर शेडच्या वरती पाण्याचा शिडकाव केला जातो व जे फोगर आहेत ते फोगर शेडच्या आतमध्ये बसवले जातात व मोटरच्या साहाय्याने शेडमध्ये पाण्याचा फवारा केला जातो. त्याच्यामुळे शेडमधील तापमान कंट्रोल होते व चिक्सची चांगली ग्रोथ होते. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक अँड शेअर करा. धन्यवाद.